मालवणी जेवणाची खासियत चमचमीत 4 बांगड्यामध्ये तिखले पण बनवलेत आणि बांगडा फ्राय पण. साधारण 3 ते 4 माणसं पोटभर जेवतील एवढं चमचमीत आणि झणझणीत. 4 बांगडे, 2चे तिखले, 2चे फ्राय, 2 माणसांचे जेवण, 2 ते 3 माणसाचं जेवण. मालवणी खासियत आहे ही. त्याच्यासाठी वाटण घेतलं आहे. सुक्या मिरच्या 5-6, ओली हळद थोडी, हिरवी मिरच्या 2, धने बडीशेप 1-1 चमचा, एखादा लसूण, चिंच भिजत घातली आहे थोडी, त्रिफळं, थोडीशी कोथिंबीर आणि 2 चमचे खोबरं घेणार आहे. पहिलं हे बांगड्याला लावण्यासाठी सगळं वाटून घेते मस्त. थोडं पाणी घालून गरगरीत वाटा किंवा चिंचेचा मी जो कोळ भिजत घातला आहे ते त्याच्यात घालून वाटून घेतलं आहे. बांगडे मॅरिनेट करून पहिले घेऊया. त्याच वाटणात थोडंसं घेऊन एकाच वाटणामध्ये आपण बांगडा फ्राय पण आणि बांगड्याचं तिखलंही बनवणार आहोत. तेच वाटण आपण लावणार आहोत. खोबरं अजून त्याच्यात घातलं नाही आहे मी. वाटलेला थोडा मसाला लावून बांगडे बाजूला मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया आणि त्याच्यानंतर साराकडे जाऊया. तिखलं बनवणार आहोत आपण, सार नाही. आणि ते बनवेपर्यंत हे छान मॅरिनेट होतील. एक 10 मिनटं वगैरे लागतील. छान सोडून मसाला लावूया आणि उरलेल्या मसाल्यात अगदी 1 चमचा ओलं खोबरं घालणार आहे. नारळाचं पाणी ठेवलं आहे तो मसाला वाटण्यासाठी. फोडणीमध्ये एका बाजूला सोरकूल ठेवलं होतं गरम करायला तेल घालून. लसूण ठेचलेला, कढीपत्ता, भरपूर कढीपत्ता. मी कच्चा वरून घालते पण ह्यावेळी मी फोडणीत घातला आहे छान असा तो अरोमा त्याचा येण्यासाठी. कांदा 1, वाटणात कांदा अजिबात घातलेला नाही. सिंपल वाटण केलं आहे, मालवणी वाटण, एकदम सोपं. इन्ग्रेडियंट्स काय काय किती प्रमाणात घेतलेत तर ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. ॲक्च्युली मी अंदाजाने घेतलं. ओलं खोबरं आणि कोकोनट, पहिल्यात जे दाखवलं ते कोकोनट वॉटर होतं आणि हे छान आता मऊ वाटून घेतलं आहे. अगदी 1 चमचा ओलं खोबरं घेतलं आहे, जास्त नाही. तुम्ही त्याच्या जागेवरती अर्धा पेला कोकोनट मिल्क घेऊ शकता. आणि छान तो मसाला त्याच्यात तेलामध्ये परतायचा आहे. ह्याला तिखल्याला थोडंसं तेल जास्त लागतं. थोडं मला ते पातळ हवं होतं राईसबरोबर, भाकरीबरोबर खाण्यासाठी, म्हणून मी त्याच्यात मिक्सरचं भांडं धुवून पाणी ॲड केलं. सोरकूलमध्ये उकळल्यानंतर ते छानपैकी आटतं. सोरकूलमध्ये ना आटतं पटकन. आणि जे आपले 2 बांगडे कापून ठेवले होते ते त्याच्यात सोडलेत. मच्छी लवकर कुक होते. चटणी आपली तिखल्याची जी छान अशी उकळली आहे त्याच्यात बांगडे सोडून 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून त्याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे तो बांगड्यांचा अरोमा त्या चटणीमध्ये छान असा उतरला पाहिजे. मस्त बघा तेलाची वर तरी आली आहे. म्हणजे इतका छान तो मसाला आपला तिखल्याचा शिजला गेला आहे. आणि वरून गार्निशिंग कोथिंबीर, आपलं तिखलं रेडी आहे. आता मच्छी फ्राय करायला घेऊया. कोकोनट ऑइलमध्ये बांगड्याला रव्यामध्ये छान घोळून घ्यायचं आहे. रव्यात मीठ आणि थोडं तिखट घालायचं आहे आणि दोन्ही बाजूने मीडियम टू हाय गॅसवर खरपूस परतून घ्यायचे, तळून घ्यायचे. खूप वेळ तळायचे नाही आहेत, झटपट तळायचे म्हणजे ते छान असे चवीला अप्रतिम लागतात. आणि आपलं बांगड्याचं तिखलं आणि बांगडा फ्राय रेडी आहे. मालवणी जेवण थोड्या माशामध्ये भरपूर. याच्यामध्ये 3 माणसं 4 माणसं आरामात जेवू शकतात. मालवणी खासियतच ती आहे जेवणाची आणि चमचमीत.